Hello students, good morning. Now today we discuss about the next example, sine of sine 18 degree into cos of 39 degree plus sine of 6 degree into cos of 15 degree equal to sine of 24 into cos 33 into cos 33 degree. हाँ तो याच्या मध्ये काय करायचं बघा, आपल्याला सुरुवातीला ऍडजस्टमेंट करून घ्यायची. काय करून घ्यायचं, सुरुवातीला ऍडजस्टमेंट आपण करून घ्यायची. काय इथं साईन आहे कॉस आहे, साईन आहे कॉस आहे, ठीक आहे. एल एच एस घेऊ आपण सुरुवातीला सोल्युशनमध्ये. एल एच एस इक्वल टू सोल्युशनमध्ये काय, एल एच एस इक्वल टू. आता सुरुवातीला ॲडजस्टमेंट करून घ्या. आणि आपलं काय पाहिजे, आता इथं डॉट आहे, साईन कॉस आहे प्रॉडक्टमध्ये, म्हणजे आपलं काय करायला आहे साईन कॉसमध्ये. पण ह्याला टू आहे का पाठीमागं, आपला जर प्रॉडक्ट असेल तर काय पाठीमागं असतं, टू असतं सुरुवातीला, ठीक आहे. मी तर टू आहे का नाही, मग आपल्याला काय करावं लागेल, टूनं मल्टिप्लाय करायचं आणि टूनं डिवाइड करायचं, ठीक आहे. म्हणजे काय राहतं इथं, समजा हाफ टूनं डिवाइड केलं आणि ब्रॅकेट टूनं मल्टिप्लाय केलं, मी काय राहिलं आहे, अगोदर आपण हे कॉस लिहू, कॉस 39 डिग्री इंटू साईन 18 डिग्री, फक्त ॲडजस्टमेंट करू आपण, ठीक आहे. प्लस पुढे इथं पण तेच करायचं, इथं पण काय करायचं, हाफ इथं टू, ठीक आहे. टू काय करायचं म्हणतं, कॉस 50 डिग्री इंटू साईन 6 डिग्री. हे टू टू कॅन्सल, म्हणजे काय राहिलं आहे, तसं राहिलं का नाही, फक्त आपण टर्म चेंज फक्त केल्या, ॲडजस्टमेंट केली. आता आपला फॉर्म्युला यूज करता येतो, कुठला आहे, हे हाफ आहे, हे पहिली टर्म आहे, हे सेकंड टर्म आहे, याच्यातून हाफ कॉमन करता येईल, ठीक आहे. म्हणजे काय आलं, हाफ कॉमन, किती आलं, टू कॉस 39 डिग्री इंटू साईन 80 डिग्री, आणि प्लस काय आलं, हे टू कॉस 15 डिग्री इंटू साईन 6 डिग्री, ठीक आहे. हाफ काय केलं, कॉमन केलं. आता इथं हाफ, हां आता इथं बघा, टू कॉस साईन कुठं आहे, टू कॉस साईनचा फॉर्म्युला, कॉस साईन असेल तर काय असतं, साईन मायनस. कॉस साईन असेल तर काय असतं, साईन मायनस. ही व्हॅल्यू झाली ए ची, ही झाली बी ची, म्हणजे काय झालं, सेकंड फॉर्म बरोबर आहे, कॉस साईनला, म्हणजे काय, साईन ए प्लस बी, याचा अर्थ साईन ए प्लस बी, म्हणजे किती आलं, 39 प्लस 18, साईन ए प्लस बी मायनस साईन ए मायनस बी, 39 मायनस 18 डिग्री झालं. प्लस इथंपर्यंत काय, टू कॉस साईनच आहे, कॉस साईनच आहे, म्हणजे इथं पण काय आलं, आता साईन 15 प्लस 6 डिग्री आणि मायनस साईन 15 मायनस 6 डिग्री, दॅट इज इक्वल टू हे हाफ, हां हाफ. साईन किती आलं, 8 नॉट 16 आणि 17, ठीक आहे, 3 आणि 4 आणि 5 57 डिग्री, मायनस साईन ऑफ किती आलं, इथं 18 गेलं, 8 आणि 1 9 आणि 2 21 डिग्री, ठीक आहे, किती आलं, 21 डिग्री. प्लस इथं किती आलं, साईन किती आलं, 15 6 21, 21 डिग्री, मायनस साईन किती आलं, 15 6 गेलं, 9 डिग्री, ठीक आहे. चालं, दॅट इज इक्वल टू, आता इथं काय बघा, हाफ इंटू साईन 50, इथं काय बघा, आता हे हाफ म्हणतो, ठीक आहे, हाफ हे साईन 15 डिग्री मायनस साईन 21 डिग्री, नंतर प्लस साईन 21 डिग्री मायनस साईन 9 डिग्री, प्लस मायनस काय झालं हे कॅन्सल, प्लस मायनस काय झालं हे कॅन्सल, ठीक आहे. हां, ए हाफ दॅट इज इक्वल टू हाफ किती राहिलं, साईन 57 डिग्री आणि मायनस साईन 9 डिग्री, ठीक आहे. आता इथं काय वापरायचं, आपलं बघा,
साइन सी माइनस डी आहे, साइन सी माइनस साइन डी कुठला फॅक्टरायझेशन फॉर्म्युला, साइन सी माइनस साइन डी, ठीक आहे. तर साइन माइनस असताना काय कॉस साइन असतं, काय असतं कॉस साइन, दॅट इज इक्वल टू हे हाफ झालं, हे हाफ. आता ह्याचा फॉर्म्युला वापरताना काय टू, कारण आपलं हे मायनस आहे आपण प्रॉडक्टमध्ये कन्वर्ट करतो त्यामुळे काय आलं इथं टू, आणि साइन साइन आहे मायनस आहे, साइन साइन मायनस असताना काय असतं कॉस साइन, याचा अर्थ टू कॉस, टू कॉस सी प्लस डी म्हणजे काय आलं हे 57 + 9 डिवायडेड बाय टू, ठीक आहे. नंतर डॉट कॉस साइन असतं त्यामुळे साइन ऑफ 57 - 9 डिग्री डिवायडेड बाय टू झालं. हे काय केलं आपण आता इथं फॅक्टरायझेशन फॉर्म्युला वापरला, काय वापरला फॅक्टरायझेशन फॉर्म्युला यूज केला, ठीक आहे. आता नेक्स्ट काय, दॅट इज इक्वल टू हे हाफ इन टू हाफ इन टू काय आलं तर हे टू, टू कॉस किती आलं हे 57 आणि 9 × 9 = 16 + 6 = 5 × 6 66 / 2 म्हणजे किती आलं 33, बरोबर आहे का. 66 आलं डिवाइड बाय 2 म्हणजे किती आलं 33 इन टू साइन ऑफ इथे आलं 9 गेलं म्हणजे 9 × 10 = 12 × 13 × 14 × 15 × 16 × 17 म्हणजे 8 48 म्हणजे किती आलं 24 डिग्री डिवाइड बाय 2 आहे डिवाइड बाय 2 म्हणजे किती आलं 24 डिग्री, ठीक आहे. हे टू टू काय झालं कॅन्सल, टू टू काय झालं कॅन्सल, किती आलं कॉस 33 इन टू साईन 24 डिग्री. आपला आर एच एस काय साइन 24 इंटू कॉस 33 आहे तसं आहे, दॅट इज इक्वल टू अगोदर फक्त उलटल्या साइन 24 डिग्री इंटू कॉस 33 डिग्री इक्वल टू आर एच एस, इक्वल टू काय आर एच एस झालं. म्हणजे आपलं काय फॅक्टरायझेशन फॉर्म्युली आणि डी फॅक्टरायझेशन फॉर्म्युली आपला व्यवस्थित आपला यूज करता यायला पाहिजे, हाच याच्या पटपक्ष येतो आहे, ठीक आहे, बरोबर आहे का. नेक्स्ट एक्झाम्पल बघा आपण, फॉर्म्युले फक्त तुम्हाला यूज करता यायला पाहिजे. हां नेक्स्ट एक्झाम्पल, नेक्स्ट एक्झाम्पल बघा, कॉस 20 डिग्री, कॉस 20 डिग्री, कॉस 40 डिग्री इंटू कॉस 60 डिग्री इंटू कॉस 80 डिग्री इज इक्वल टू 1/16. छान एक्झाम्पल आहे बघा, ठीक आहे. इथं काय आपल्याला फक्त ज्या फॉर्म्युला फक्त यूज करत जायचं ह्या डॉट आहे, डॉट म्हणजे कुठलं आलं हे तुमचं डी फॅक्टरायझेशन फॉर्म्युला येणार, म्हणजे तर तुम्हाला टू घ्यावं लागणार, टू ॲडजस्टमेंट करावं लागणार. इथं आपला सुरुवातीला काय एल एच एस घ्या, सोल्युशनमध्ये एल एच एस इक्वल टू, नंतर इथं कॉस 60 आहे, आपल्या इथं कॉस 60 व्हॅल्यू फाईंड आउट करता येते, माहिती आपल्याला ह्याचे नाही ह्याचे नाही पण ह्याचे नाही, कॉस 60 व्हॅल्यू आपला येते, कॉस 60 व्हॅल्यू किती आहे हाफ, किती आहे कॉस 60 व्हॅल्यू किती येते हाफ येते, ठीक आहे. आता काय करायचं हाफ इन टू मी किती आलं इथं दॅट इज इक्वल टू हे किती आलं ही ह्या व्हॅल्यू हाफ आली म्हणजे किती आलं हे हाफ इंटू कॉस 20 इंटू कॉस 40 इंटू कॉस 80 डिग्री, बरोबर आहे का. हाफ इंटू काय झालं कॉस 20 कॉस 40 कॉस 80 कारण ह्याची व्हॅल्यू किती आहे हाफ आहे, बरोबर आहे. आता इथं आपला पेअर तयार करायची, काय तयार करायचं आपला पेअर तयार करायची म्हणजे काय आलं तर दॅट इज इक्वल टू हाफ इंटू कॉस 20 डिग्री इंटू इंटू कॉस 40 इंटू कॉस 80 डिग्री. काय केलं आपण पेअर तयार केली, काय केलं आपण पेअर तयार केली, ठीक आहे. तर सुरुवातीला आपण हे उलटं लिहू दॅट इज इक्वल टू 1/2 कॉस 20 डिग्री कॉस 20 डिग्री हे झालं इथं. आता इथं काय बघा आता इथं कॉस थोडं चेंज करू आपण इथं
काय करू, कॉस 80 डिग्री इंटू कॉस 40 डिग्री, सुरुवातीला आपण असं लिहू, चेंज करू फक्त ॲडजस्टमेंट. आता इथं बघा कॉस कॉस आहे, कॉस कॉस असताना इथं कसं आहे, कॉस कॉस कुठं आहेत, कुठं आहे कॉस कॉस, ठीक आहे, कॉस ए इंटू कॉस बी ए, याचा अर्थ इथं टू आहे का, नाही. आपल्या इथं प्रोडक्टचं फॉर्म्युला म्हणजे नंतर टू पाहिजे, मी तर टू घेण्याचं काय करलं, आपल्या इथं हे पहिलं आपलं आहे तसं कॉस 20 इंटू हे हाफ आणि इथं हाफ टू, टू टू कॅन्सल झालं, मी आपलं काय येईल हे लिहिता येईल, याचा अर्थ कॉस 80 इंटू कॉस 40 डिग्री. झालं, दॅट इज इक्वल टू, हे आपण ॲडजस्टमेंट केले, ठीक आहे. आता वन इंटू वन हाफ, वन हाफ किती आलं, वन बाय फोर कॉस 20 डिग्री इंटू, हां इंटू, आता काय आलं हे, इथं फॉर्म्युला वापरायचा, टू कॉस कॉस आहे, टू कॉस कॉस आहे याचा अर्थ कॉस ए प्लस बी इन प्लस कॉस, म्हणजे कॉस कॉस असेल तर काय प्लस आहे, कॉस कॉस असेल तर काय प्लस आहे, याचा अर्थ कॉस ए प्लस बी म्हणजे किती आलं, डिवाइड कॉस ए प्लस बी म्हणजे 120 डिग्री, ठीक आहे, ए प्लस ही झालं ए, हे झालं बी, नंतर प्लस प्लस कॉस ऑफ 40 80 मायनस 40 म्हणजे किती आलं 40 डिग्री. झालं, अगदी सिम्पल फॉर्म्युला, आपण फक्त काय केलं, याची व्हॅल्यू फक्त पुटअप केली, बाकी आहे तसं लिहिले, फक्त हे आपण ॲडजस्टमेंट केले, सुरुवातीला मोठी संख्या लिहिली आपण, नंतर छोटी लिहिले, अँगल लिहिलं, ठीक आहे. नंतर आपलं इथं आपला प्रॉडक्टचा रूल आहे, याचा अर्थ टू पाहिजे, इथं टू आहे का नाही, त्यामुळे इथं टू मल्टिप्लाय करायचं, टू डिवाईड करायचं, म्हणजे आपलं ॲडजस्टमेंट झाली, लगेच आपला फॉर्म्युला यूज करता येतो, हे वन हाफ इंटू वन अपॉन फोर झालं, हा फॉर्म्युला आपण यूज केला, कुठला, कॉस ए प्लस बी आणि प्लस कॉस ए मायनस बी, ठीक आहे, कॉस ए मायनस बी झालं, दॅट इज इक्वल टू 1/4 कॉस 20 डिग्री, कॉस 20, आता इथं कॉस 180 सॉरी कॉस 120 ह्याची फोड करायची, 120 फोड करा, मी काय आलं हे कॉस 180 मायनस 60 डिग्री, बरोबर आहे का, 180 वजा 60 म्हणजे किती आलं 120, प्लस कॉस 40 डिग्री, प्लस कॉस 40 डिग्री, दॅट इज इक्वल टू 1/4 कॉस 20 डिग्री, इथं किती आलं कॉस, आता इथं कॉस 180 मायनस 60 आहे, 180 म्हणल्यानंतर काय असतं, ॲज इट इज येतं कॉस थी, फॉर्म्युला डायरेक्ट नाही आठवला तर तुम्हाला अलर्ट अँगलचा यूज करून काढता येतो, अलर्ट अँगलचा यूज करून पण काढता येतो, नसेल तर 180 म्हणलं की ॲज इट इज येतं, आणि पाय बाय टू म्हणलं की रेशो चेंज होतो, इथं आता कॉस 180 मायनस थीटा किंवा पाय मायनस थीटा याचा अर्थ कॉस थीटा येतो, काय येतो कॉस, पण मायनस आहे साईनला, साईन 180 मायनस थीटा साईन थीटा, कॉस 180 मायनस थीटा मायनस कॉस थीटा, याचा अर्थ इथं काय येणार मायनस कॉस 60 डिग्री, फॉर्म्युला लक्षात आलं, नसेल तर अलर्ट अँगलचं यूज करून पण तुम्ही हे काढू शकता, प्लस कॉस 40 डिग्री, प्लस कॉस 40 डिग्री, झालं, दॅट इज इक्वल टू हे काय आलं 1/4 कॉस 20 इंटर, ह्याची व्हॅल्यू काय परत आला मायनस, ही मायनस ही हाफ व्हॅल्यू, प्लस कॉस 40 डिग्री, आता ह्याने मल्टिप्लाय करा ब्रॅकेटला, म्हणजे काय आलं 1/8 सॉरी मायनस ना, मायनस 1/8 कॉस 20 डिग्री, नंतर प्लस 1/4 कॉस 40 डिग्री इंटू कॉस 20 डिग्री इंटू कॉस 20 डिग्री. बरोबर आहे का, काय केलं आपण, आता मल्टिप्लाय त्या ठिकाणी केलं, आता मायनस 1/8, ठीक आहे, आता 1/4ची फोड करायची आपल्या इथं, ह्या 1/4ची फोड करा, दॅट इज इक्वल टू इथं लिहितो तुम्ही, आता दॅट इज इक्वल टू मायनस 1/8 कॉस 20 डिग्री प्लस काय झालं प्लस 1/8 म्हणू आपण 1/8 इंटू टू किती आलं बेचोक 8 झालं जे 1/4 झालं इथं म्हणजे किती आलं 2 cos 40 इंटू कॉस 20 डिग्री कशामध्ये आपण हे काय केलं हे 1/4ची फोड काय केलं आपला हे तो प्रॉडक्ट आहे कॉस कॉस इथं प्रॉडक्ट असेल तर आपलं इथं काय पाहिजे 2 पाहिजे मग 2 कधी येईल आपला इथं 1/8 इंटू 2 केलं की काय येईल आपलं इथं 1/4 येईल आहे तसं याचा अर्थ आपण त्यासाठी काय केलं हे ॲडजस्टमेंट करून घेतली
फॉर्म्युला येण्यासाठी आपला डी फॅक्टरायझेशनचा फॉर्म्युला आपला आणायचं होतं, ठीक आहे, बरोबर आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघा आपला आता इथं किती आला होता, मायनस वन अपॉन एट. आता हे वन अपॉन एट आहे, इथं फॉर्म्युला आपण यूज करू शकतो आपण, ठीक आहे, आपला फॉर्म्युला यूज करता येईल. दॅट इज इक्वल टू, इथे लिहितो मी मायनस वन अपॉन एट कॉस 20 डिग्री प्लस वन अपॉन एट आणि इथं फॉर्म्युला वापरा, टू कॉस आहे, म्हणजे काय येणार, कॉस प्लस, बरोबर आहे. याचा अर्थ काय येणार, हे कॉस ए प्लस बी 40 26 60, याचा अर्थ कॉस 60 प्लस कॉस ए मायनस बी किती आलं, कॉस 20, दॅट इज इक्वल टू. आता परत वन अपॉन एटनं काय करायचं, याला मल्टिप्लाय करा, वन अपॉन एटनं मल्टिप्लाय काय करायचं आपलं, वन अपॉन एटनं मल्टिप्लाय, ठीक आहे, बघा मायनस वन अपॉन एट कॉस 20 प्लस वन अपॉन एटनं मल्टिप्लाय करा, म्हणजे वन अपॉन एट कॉस 60 आणि प्लस वन अपॉन एट कॉस 20 इथं बघा मायनस वन अपॉन एट कॉस 20 तर प्लस वन अपॉन एट कॉस 20 काय झालं, कॅन्सल, काय राहिलं, काय राहिलं तर वन अपॉन एट कॉस 60 डिग्री राहिलं. दॅट इज इक्वल टू, परत कॉस 60ची व्हॅल्यू आपलं माहीत आहे, वन अपॉन एट कॉस 60ची व्हॅल्यू किती आहे, हाफ, दॅट इज इक्वल टू किती आलं, वन अपॉन 16, दॅट इज इक्वल टू आर एच एस. इट इज व्हेरी सिम्पल एक्झाम्पल, बरोबर आहे का. म्हणजे आपल्याला काय केलं, आपण फक्त फॅक्टरायझेशन डी फॅक्टरायझेशनचे फॉर्म्युले आपण काय केले, यूज केलेत, ठीक आहे, फॅक्टरायझेशन डी फॅक्टरायझेशनचे फॉर्म्युले आपण काय केले, फक्त यूज केले आणि त्यानुसार आपण ते व्हॅल्यू पुटअप केलं, ठीक आहे. नंतर बघा आता पुढचं नेक्स्ट एक्झाम्पल बघू आपण. एक होमवर्कसाठी एक्झाम्पल तुम्हाला देतो, सेम असंच होमवर्कला सोडायचं, ठीक आहे. sin 20 sin 40 होमवर्कला घ्यायचं, sin 20 degree sin 40 degree into sin 60 into sin 80 degree is equal to 3/16. किती, 3/16, ठीक आहे. मग आता तुम्हाला आता काय करावं लागेल, तर आपल्या इथं साईन 60 व्हॅल्यू फक्त आपलं माहीत आहे, सेम ॲज इट इज सोडायचं होमवर्कला, ठीक आहे. असंच काय करायचं, हे एक्झाम्पल होमवर्क करायचं. साईन 60 व्हॅल्यू किती आहे, रूट थ्री बाय टू इंटू, हे परत येणार सगळं, sin 20 sin 40 into sin 80. परत जसं आपण आता सॉल्व केलं त्याच मेथडनं अगदी काय करायचं, सॉल्व करायचं, ठीक आहे. आपलं एल एस इक्वल काय येईल, आपलं आर एच एस काय येईल, 3/16 येईल, ठीक आहे. तिथं आपला, ठीक आहे, आता इथं आपला फॅक्टरायझेशन आणि डी फॅक्टरायझेशन फॉर्म्युले कसे यूज करायचे आपल्याला हे माहीत झालं, ठीक आहे. आता आपला ट्रिगोनॉमेट्रिक फंक्शन्स ऑफ अँगल्स ऑफ ए ट्रायंगल, अँगल्स ऑफ ए ट्रायंगल्स, त्याच्यावरती आपला एक्झाम्पल घ्यायचं आपला. त्याच्यामध्ये ठराविक एक्झाम्पल तुम्हाला फॉर्म्युले लक्षात ठेवावे लागतात. जसं आपण आता काय केलं, समजा साईन 180 - थीटा असेल, काय असेल, 180 - थीटा असेल, कुठलं असेल, 180 - थीटा असेल तर काय होतं, असं असेल तर काय लक्षात ठेवायचं, साईन थीटा असेल तर साईन थीटा राहतं. कॉस थीटाला कॉस थीटा, फक्त मायनस कॉस थीटा, याचा अर्थ 180 - थीटा असेल तर रेशिओ ॲज इट इज राहतो. समजा साईन 180 - थीटा कॉस 180 - थीटा मायनस कॉस थीटा, आय लाईक दॅट, ओके. असं जे जर समजा π/2 किंवा 90 - थीटा असेल तर काय होणार, 90 - थीटा असेल तर रेशिओ चेंज होतो, याचा अर्थ साईन थीटाचं असेल तर काय होतं, कॉस थीटा असेल तर साईन थीटा, हे रेशो लक्षात ठेवायचं. 180 - थीटा असेल तर ॲज इट इज राहतो, फक्त कॉसला मायनस येतं फक्त, बाकी व 90 - थीटा असेल तर रेशो चेंज होतो, साईनचं कॉस, कॉसचं साईन होतो, ठीक आहे, हे लक्षात ठेवा.
आता नंतर जो आपला पार्ट आहे, नंतरचा जो पार्ट आहे आपला, तो आपण काय करू आता, नेक्स्ट एक्झाम्पल बघू आपण.